तुम्ही का शोधता चमचं घालून? अरे ह्या काय यांच्या खाऊ घेता यांच्या हा बघ खाली आहे हा बघ हे मास किती हा बघ काय घाबरत आहे मी खाल्ले ते का आता बस बस लय खेळ झाले. ए जियाचा काय केळवण की काय जियाचा केळवण करतास हा काय जिया एवढा तू खाणार मालवणी आता बोलून दाखव तर फॉलो करणार आम्ही नाही तर नाही करणार. काही गो बस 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 जिंकलस तू मन जिंकलस. स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी भाविक ट्रॉफी मिळाली तर ते एका केकवरच भागवलं होतं आम्ही. पण आता भाविक आम्ही घेऊन जातो ठाण्यात का हॉटेल माझघर का. खुश ना भाविक? तुमका पण जाऊच होता ना माझघर का. भावीचं नाव झालं आमका जाऊचाच होता काय ब्राउनी. हा ब्राउनी पण देणार तर आणि ब्राउनी हवी आहे ह्याचे डिमांड वाढूक लागले. तर आता आम्ही जातो पहिले डोंबिवली स्टेशन का जाऊ थैसून आम्ही ठाण्यात जाऊ आणि ठाण्यावरून 5 पाकाडी का काहीतरी हॉटेल माझघर. तर आम्ही माझघर का जातो आमचं पूर्ण व्हिडिओ बघत राहा. लेट्स गो. तर आता आम्ही डोंबिवली स्टेशन का गेलो थैसून आता ट्रेन पकडून आम्ही ठाण्यात जाणार. लेट्स गो. डोंबिवली स्टेशन का आमचे सबस्क्रायबर भेटलेत. गाव भेटतो तुम्ही आचरा मालवणचे आमचे गावालेच भेटलेत. व्हिडिओ बघा आमच्या थँक्यू. तर आता आम्ही ठाणा स्टेशन का येलो तर इथून रिक्षा पकडू. आता रिक्षा स्टँड आहे थैसून रिक्षा पकडतो आणि आम्ही हॉटेल का जातो माझघर. लेट्स गो माझघर. तर आज रविवार हा त्यामुळे माझघर का लय गर्दी आहे लाईन लागली आहे. आता कधी नंबर येत आमचं काय सांगता येत नाही लय मोठी लाईन आहे. 5 पाकाडी गेलो आम्ही आणि ह्या हा आमचा माझघर. अरे खुश ना. तर हे आमचे आता सबस्क्रायबर भेटले. गाव खायचं तुमचं? राजापूरचे माझघर मध्ये भेटले. हे वेटिंग आलंय आणि ह्या वेटिंगच्या लाईन मध्येच हे आमका भेटले आमचे सबस्क्रायबर. हो हा हा हा. मग आज काय माझघर माशेगाव. थँक्यू. असेच आमचे व्हिडिओ बघा. आता माझघर का लय गर्दी आहे तर आम्ही आतमध्ये जातो आता. चला. आणि हय तुळस हा आणि हैसून आता आम्ही आतमध्ये जातो. लय सर्व टेबल फुल आहेत आज. मला वाटतं हे सर्वच टेबल फुल आहेत. तर आतमध्ये बघूया आपण. चला. लय भारी वाटतं गावात इल्यासारखा वाटतं अगदी मस्तच वाटतं ना एकदम गावात इल्यासारखा वाटतं. हय काय हा केळवण हा वाटतं. आमचा अगोदर झाला ना नाही तर हय केळवण दिलं नसतं दीपालीन. सौरभचे समृद्धीचे केळवण. अरे ह्या काय दीपाली सनरूप खरंच लय भारी हा मस्तच वाटला लय भारी. कौला लावलेली आहेत आमच्या बघ कोकणातल्या घरातली भावी कौला आहात बघ वाशत. तर आता आमका हे टेबल बघतो काय खाली हा काय पण सर्व वेटिंग आहे बाहेर. तोपर्यंत आम्ही हॉटेल बघून घेऊया. खरंच लय भारी वाटतं. भावी कसा वाटला? सुपडी वगैरे लावलेली होत आहे कंदील सुपडी. चला वेटिंग का रवा. ए बॅक टू पॅव्हिलियन. ते वेटिंग आहे सर्व. तर आता आम्ही वेटिंग का राहतो कारण हे केळवण चालू आहे आणि आतमधली पण टेबला सर्व फुल आहेत. पहिले सासू विचारू आहे केळवण देतास काय परत एकदा माका काय. अरे ते केळवण हा हे का आता माहित नसणार केळवण म्हणजे काय. खरंच लय भारी अगदी गावात इल्यासारखा वाटतं आणि फुल गार एकदम. माका आता दीपाली केळवण देणार हा बघू. माझघर मेनू कार्डच लय भारी आहे. माझघर हे तुटून पडले काय काय आता बघा आधी.
फुकाट या पापलेट बापरे या आधी मागव पापलेट माका हा मग आज काय लॉबस्टर मागवचा वाटतं भाविका. तर फायनली आमची ऑर्डर इलेली हा आणि जियान हे काय मागवलं ना बापरे पापलेट बघूया. जिया असं सासा दाखव तुझा उभा केलेला बघ व्हिडिओ मारता पापलेट. जियान पापलेट मागवल्या ना आणि भावीन आहे हे ठेचा प्रॉन्स ठेचा मागवल्या ना आणि हय मी मागवलं ह्या काय ता बाबा बघा काय हाता लॉबस्टर मागवलंय. लॉबस्टर मोठा चिंगूळ केवढा हाता बघ हे डेंगे बघ खाईले होते त्याचे आणि हय हे का केळीच्या पानातलं बांगडो एका बांगड्यावर भागवलं आम्ही आणि केळीच्या पानात भाजलेलो. तर आता हय आम्ही तुटून पडतो प्रॉन्स तुटून पडली होत आता ही सुंगटा खातात खरडा ना तो जणी जा एकदम स्पायसी खरडा. भाविकाला सवय नाही ना तिखट खाऊची केक खाऊची सवय आहे भाविकाला तिखट लागता. आधी खरडा खातो खरडा प्रॉन्स आणि नंतर ह्याच्यात तुटून पडणार आहोत लॉबस्टर वरती. एक नंबर बघा कसला हाता जिया का नाही तिखट लागत जिया कसला हाता बघ. आणि हे ऑर्डर देतात थाळीची पप्पांचा तो लॉबस्टर हवी असा अटॅक नाही करायचा. जबरदस्त मोठा लॉबस्टर हा मस्त वाटला खाऊ का. आणि हे पण प्रॉन्स पण खरडा तर एक नंबरच होता. संपवला आता उरल्या सुरल्याला खरडो खाता आता. हे बघ ह्याने बी साईड केल्यान पण ह्याने पलटी मारल्यान जागेवर बांगड्याची पलटी मारल्यान जिया. तर आता आम्ही खातो स्टार्टर इलेला आता स्टार्ट केलेला संपवतो आता स्टार्टर आम्ही स्टार्ट नाही संपवतो आता. तुम्ही का शोधता अरे ह्या काय यांच्या खाऊ घेता यांचा हा बघ खाली हा बघ हे मास किती हा बघ हा बघ यांचा काय खाऊ घेता वरचा खाला त्यांच्याने मोठा हात पण कवाच मी आयचा आता उरल्या सुरलेला खातोय. ए नको हे खेळ नको ह्यांचे हे खेळ चालू झाले आहेत हे ताबा घाबरता ना नको ना भावी ते का नको घाबरवता घाबरता हातात पकड. अरे नाही काय करत हा जिया आमचा लयच घाबरता. मग खाल्यान मगाशी खाल्यान तर बरा आणि आता हे घाबरता. खावा खायचा हा पापलेट एक कमेंट दिली होती टाकून देतच ना तुम्ही काढते पण नीट खायच नाही म्हणून आज नीट खाणार आम्ही. हे झालं ना नीट खाल्ले ना नाही नाही साईडचा पण खावा. साईडचा पण खायचा हा साईडचा ते खावा या ना खाते खाते आताचा भरलेला मांस हवा हो काटे नको तुमका आता खाऊन झाले आता आमच्या इथे सगळे. मी फक्त आता लागतो हात मारते का उरलेला असला आणि थाळी मागवले आणि आम्ही थाळी मागवलं. भावीची पार्टी सक्सेसफुल झाली आमची एक नंबर. हा स्वप्न होतं ह्या खाऊचा लॉबस्टर खाऊचा आज खाल्लंय मी. एका कारणीभूत भावी झाला भावीच्या मुळे आमका या सर्व आज भेटला. हे जियाचा काय केळवण की काय जियाचा केळवण करतास हा काय जिया एवढा तू खाणार पापलेट खेकडो काय काय खाणार सांग. क्रॅप आणि पापलेट खाणार बापरे. आणि तू काय खाणार. तर फायनली आमचे तिन्ही प्लेटी इले आहेत जेवणाचे
आणि माझा हा चिकन मी मालवणी मागवलंय तर हा या सुका चिकन हा आणि हा ग्रेव्हीवाला आणि कोंबडी वडे आहेत आणि हय खेकडो हा आणि भावीन मागवल्या ना हय सुरमई थाळी जियाचा आणि दीपालीचा पापलेट थाळी हा आणि ह्यांच्याने सुरुवात केल्या तुटून पडली होती आणि हय भावी पण काय ऐकत नाही आता भावी पण ऐकणार नाही सुरमई थाळी घेतल्यानं आणि माझं आहे खेकडो मी स्पेशल मागवलंय मस्त पैकी अगदी तर आता आम्ही खातो जियान तर बघ हे बघ अडकत्ती आपल्याकडे ठेवल्या ना हे बघ हे खेकडो आहे ठेवल्या ना आणि अडकत्ती आपल्याकडे ठेवल्या ना फोडूसाठी आणि भावी नाही सुरमई केल्या नाही फस्त आणि कशी खाल्या ना बघ कोंबड्यासारखी खाल्या ना कोंबडीसारखी खाल्या ना कोंबड्यासारखी नाही खाल्या त्यांच्याने तर चिकनची थाळी बाजूक ठेवल्या आणि खेकड्यावर पडल्या तुटून हे काय घाबरतच की काय भावी घाबरता तुटवलास लॉलीपॉप टेस्ट करून सांगते तुमका कसा पप्पा टेस्ट करतो दादे एक नंबर जिया वाकान बघता असा खेकडो जिया एक का नंबर पण द्या घे लॉलीपॉप भावे ढेकर नाही ना येता हा जिया झोप नाही ना जियाक झोप येता आता लय झाला जिया का ताटातली आमची सोलकडी संपली आहे दुसऱ्यांना आम्ही मागवलं तर आता सोलकडी खातो भावी जिया चेअर्स भावी टेस्टी एकदम गाव सारखी चव तर हे आमचे आता सबस्क्रायबर भेटले मालवणचे मालवणचे कणकवलीचे येते आम्ही देवगडचे काय बघतात तुम्ही युट्यूब काय युट्यूब का बघता थँक्यू चिल्लर ते पण भारी एका ट्रॉफी भेटली ना अवेगस मध्ये एका पार्टी देऊला पार्टी हवी नारळ दिलं की नाही नारळ नारळ देवात दिलं की नाही गाराला घातलं भेटली ट्रॉफी नाही तर भेटली नसते जाम भारी असतं आणि कोकणी माणसं पुढे घेऊन जातो आमचे सबस्क्रायबर भेटले देवगडचेच गाववाले भावीजी याची तर मजाच झाली थँक्यू बोला आणि तिचा पण चॅनल आहे ना नाव का तुझं ओवी हा ओवी पवार 1212 इंस्टाग्रामवर आहे इंस्टाग्रामवर द्या नक्की फॉलो करायला करा हा कितीला आहे तू सेकंडला हे मालवणी येता काय का मालवण येता मालवणी येता बोलून दाखव तर फॉलो करणार आम्ही नाही तर नाही करणार काय गो बस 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 जिंकलस तू मन जिंकलस काय गो हे आमच्या पोरांक पण येत नाही येता तुका काय येता बोल एवढं लागलं आता मालवणी ओके ओके ठीक आहे चालेल धन्यवाद थँक्यू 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 तर मित्रांनो आता आमचा माझघर का जेवण झाला आम्ही आता जेवण झालं मस्तपैकी लय मजा येईल जेव का बाप रे तो लॉबस्टर मी खाल्लाय ना तो कधी विसरणार नाही लय भारी होता आणि भावीन तर पापलेट बसवल्या लय मजा येईल स्टार्टर पण लय खालो आम्ही आणि थाळीओ पण खालो आता लय वाजले पण लय 4 वाजले ठाणा स्टेशन का जातो हैसून आणि हैसून नंतर ठाणा स्टेशन वरसून डोंबिवलीक जातो लेट्स गो आणि बाय बाय माझघर तर म्हणजे आता 8 वाजले आम्ही 8 वाजता घरा घेऊन पोहोचलो त्यातून ट्रेन बिन पकडून येऊचा म्हणजे लय वेळ गेलो आमचं तर माझघर खरंच एक नंबर होता माझं स्वप्न होता त्यांचा पर आहे ना लालबागचा जाऊचा होता पण त्या लय लांब होता आम्ही लय अगोदर व्हिडिओ बघितलं होतं पण आम्ही ठाण्यात सुरू झाल्यानंतर मी म्हंटल होतं कधी ना कधी ते जाऊया आणि तो भावीच्या निमत्यान योग गेलो आणि गेलो खरंच आतमध्ये तर एवढा भय म्हणजे लय भारी आहे लॉबस्टर हा शिवड बापरे एवढं भारी होतो ना शिवड मी फर्स्ट टाइम खाल्लंय मी पहिल्यांदा खाल्लंय आणि मी तुमका नक्की सांगतोय जर तुमका सी फूड खाऊचा असतात मासे म्हावरा खाऊचा असतात ना आणि भारी हॉटेल हवा असला तर ठाण्याचा माझघर खरंच सांगते लय भारी आणि ते सर्व मालवणीच आहेत आपलेच आहेत आमचे देवगडवाले कणकवलीवाले सर्व मालवणवालेच आहेत आपले सिंधुदुर्गवालेच आहेत त्यांचं हॉटेल खरंच लय भारी आहे लय मजा येईल
लग्नासारखे कपडे हा आणि ते केळवण पण होता थंय. बापरे लय भारी आणि लय मोठा हा. तर हे आता व्हिडिओचा आम्ही एंड करतो. व्हिडिओ आमचा आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनल का. आणि तुमचं प्रेम आमच्या स्वीट फॅमिलीवर आणि आमच्या मालवणी भाषेवर असाच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. येवा पोकार आपलाच असा. आई माझघर पण आपलाच असा. जावा माझघर पण आपलाच असा. बाय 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 बाय.